Savat sponsored by B.S. Channabasappa and Sons, The Textile Mall. Co-sponsored by पोद्दार ब्रदर्स, खडे बाजार, बेळगाव. Supported by सुनील टेक्सटाईल, श्री समादेवी मंदिराजवळ, नार्वेकर गल्ली, बेळगाव. V Decor, innovating lifestyle. श्री बालाजी हार्डवेअर गॅलरी, CMM Arena Mercedes and चौगुले इंडस्ट्री लिमिटेड. Bringing happiness in every celebration. B.S. Channabasappa and Sons, The Textile Mall, Tilakwadi, Belagavi. नमस्कार, मी ऋषिकेश गोवन वार्ता लाईव्ह आणि प्रुडंट मीडियाच्या गणेश चतुर्थी विशेष पुणे दर्शनमध्ये तुमचं स्वागत. काल आपण पाहिलं की पुण्यातील महत्त्वाचे पहिले मानाचे गणपती कोणते. 5 गणपती आपण पाहिले. आज आपण पाहणार आहोत मानाचे नसले तरी प्रसिद्ध असे आजचे गणपती, नवसाचे गणपती आज आपण या कार्यक्रमाच्या माध्यमातून पाहणार आहोत. पहिला गणपती सुप्रसिद्ध श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती, आपण त्याचंही दर्शन घेणार आहोत. यावर्षी त्यांनी खास अयोध्येचं श्री राम मंदिर जे उभारलं जातं त्याची प्रतिकृती त्यांनी उभारलेली आहे, त्याचाही आपण एक आढावा घेणार आहोत. दुसरा महत्त्वाचा गणपती म्हणजे श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती, नेहमीप्रमाणे एक वेगळं वैशिष्ट्य असलेला गणपती, आपण त्याचंही दर्शन घेणार आहोत. तिसरा नवसाचा गणपती म्हणजे हुतात्मा बाबू गेणू गणपती, त्याचंही काय महात्म्य आहे. विविध वेगवेगळ्या प्रकारचे डेकोरेशन, विविध प्रकारचे देखावे ते दरवर्षी साकारत असतात. यावर्षीचा त्यांचा कोणता देखावा आहे तो आपण पाहणार आहोत. चौथा आणि असा गणपती की ज्याची सगळ्यात शेवटी मिरवणूक निघते, सगळ्यात आधी मिरवणूक निघते, सगळ्यात पहिला मान जो मिळतो तो कासबा गणपती, आणि सगळ्यात शेवटी जो गणपती येतो, सगळ्यात शेवटी ज्याची मिरवणूक निघते, सगळ्यात शेवटी ज्याचं विसर्जन होतं तो म्हणजे अखिल मंडई महामंडळाचा गणपती. आपण त्याचा देखील एक छोटासा आढावा घेणार आहोत. या सगळ्या गणपतींचा स्थापनेपासूनचा इतिहास काय आहे तो आपण या माध्यमातून पाहणार आहोत. चला तर मग पाहूयात पुण्यातील सुप्रसिद्ध आणि नवसाचे गणपती.
त्यांच्या 13 सहकाऱ्यांनी इतर सार्वजनिक गणेशोत्सव सुरू करायचा महोत्सव ढवळ्यांनी निर्णय घेतला. त्या अनुषंगाने 1892 साली भाऊसाहेब रंगारी, गोठवडेकर आणि खापरीवाल्या 3 गणपतीची स्थापना झाली. यामध्ये त्यात प्रादुर्भाव हा भाऊसाहेब रंगारीच्या गणपतींना देण्यात आला, कारण ती संकल्पना त्यांनी मांडली व त्यांच्या घरामध्ये या भवनामध्येच त्याचा निर्णय घेतला गेला. 1893 साली 3 गणपतीचे 13 गणपती झाले. त्यांचे जे सहकारी होते त्यांनी ते गणपती बसवला चालू केला. त्यामध्ये दगडूशेठ हलवाई, योगेश्वरी, कसबा गणपती हे सार्वजनिक झाले. 1893च्या उत्सवानंतर 24 सप्टेंबर 1893ला लोकमान्य टिळकांनी केसरी पेपरमध्ये एक अग्रलेख लिहिला आणि या सर्व लोकांचं कौतुक केलं की ही जी परंपरा आता चालू झालेली सार्वजनिक असते त्याला आपण अजून बळकट केलं पाहिजे, याचा सहभाग घेतला पाहिजे. 1894ला लोकमान्य टिळकांनी विंचोरकर वाड्यामध्ये त्यांनी गणपती बसवला. 1894ला पुण्यामध्ये हिंदू मुसलमान दंगल झाली, ती पण मिरवणुकीच्या आदल्या दिवशी, ज्याच्यामध्ये जवळपास 3000 लोकांचा सहभाग होता. त्यामध्ये 2 जणांचा मृत्यू झाला आणि 18 लोक इंजूर झाले. त्यामध्ये त्या संदर्भामध्ये भाऊसाहेब रंगारींना दुसऱ्या दिवशी अटक करण्यात आली होती. एक सेशन कमिट झाली केस, पण त्यातून त्यांची निर्दोष मुक्तता झाली होती. 1892ला पहिला गणपती भाऊसाहेब रंगारींचा होता. 1893ला पहिला गणपती भाऊसाहेब रंगारींचा होता मिरवणुकीमध्ये. पण 1894ची जी आदल्या दिवशी दंगल झाली त्यामुळे भाऊसाहेब रंगारींनी त्यांचा गणपती साईडला उभा केला आणि पूर्ण मिरवणूक माझ्यासमोरनं पार झाल्यानंतरच मी माझा गणपती हलवत. त्या दिवसापासून आजपर्यंत हीच परंपरा चालली आहे की सकाळी हा गणपती मिरवणुकीच्या दिवशी तिथं मंडईमध्ये उभा असतो, मग कसबा गणपती येतो, हार नारळ एक्सचेंज झालं, त्यामुळे मिरवणुकीला सुरुवात होते. ज्यावेळेस हा निर्णय भाऊसाहेबांनी घेतला की मी साईडला वरून अख्खी मिरवणूक माझ्यासमोरून पार पडला गणपती आला, त्यावेळेस मग प्रश्न उभा आला की पहिला गणपती मग कुठला झाला. त्यावेळेस मग भाऊसाहेब रंगारी आणि लोकांना टिळकांनी हा निर्णय घेतला की पहिला गणपती ग्रामदेवता कसबा आणि दुसरा जोगेश्वरी. ही परंपरा अजून चालू आहे. त्यामध्ये जिथं मिरवणूक संपते अलगड ऑफिस चौकामध्ये तिथलं पण वेगळं स्थान असं आहे की जेव्हा कुठले बाकीचे मंडळ येतात तिथल्या आयुक्त किंवा महानगरपालिकेचे जे महापौर असतात ते त्यांना बोलून त्यांना नारळ दिला जातो. पण हा गणपती जेव्हा तिथं अलगड ऑफिस चौकात पोहोचतो तेव्हा महापौर खाली उतरतात, या गणपतीची आरती करतात आणि आम्ही त्यांना नारळ देतो की औपचारिकरित्या ही मिरवणूक संपते. 1894 नंतर भाऊसाहेब रंगारींवरती ब्रिटिश गव्हर्नमेंटने इंटेलिजन्स ब्युरोचा पहारा ठेवला होता. त्यांची गुप्त क्रांतिकारी त्यांनी चालू ठेवली होती या भवनातून. या भवनामध्ये वेगवेगळे सेंट्रल लॉकिंग सिस्टम, भुयारी मार्ग, देवघरामध्ये हत्यार लपवायची ठिकाणं, ह्याच्यामुळे त्यांचं क्रांतीचं स्वरूप खूप मोठं प्रमाणात बाहेर यायला लागलं होतं. 1895च्या ब्रिटिश इंटेलिजन्स रिपोर्टमध्ये भाऊसाहेब रंगारींना मोस्ट डेंजरस अँड ट्रबल्सम मॅनचा टॅग मारला होता. 1905 साली भाऊसाहेब रंगारींचा मृत्यू झाला. त्यांनी मृत्यूच्या आधी त्यांचं मृत्यूपत्र लिहून ठेवलं होतं. त्याच्यामध्ये महत्त्वाच्या 3 गोष्टी आहेत तिथं. सगळ्यात पहिलं म्हणजे त्यांनी त्यांची सर्व संपत्ती जी होती सार्वजनिक गणेशोत्सवाला दान केलेली होती. जसं आज पुणे कॉर्पोरेशन किंवा स्टेट गव्हर्नमेंट जसं सार्वजनिक गणेशोत्सवावरती खर्च करतं पैशाचं, तसं या सर्व संपत्तीमधून येणारं जे काही इन्कम होतं ते सार्वजनिक गणेशोत्सवावरती खर्च करायचा आणि त्यातून उरलेल्या पैशातून गरीब मुलांचं शिक्षण आणि ब्राह्मण भोजन करायचं. ती प्रथा अजूनही चालू आहे की आपण दरवर्षी 100 मुलांना दत्तक घेतो, त्यांचा वर्षभराचा शिक्षणाचा खर्च करतो, वेगवेगळ्या स्कॉलरशिप देतो आपण. दुसरी महत्त्वाची गोष्ट त्यांनी लिहून ठेवलेली आहे की ते जिवंत असतानाच काशीला जाऊन त्यांनी त्यांचे अंतिम विधी आणि अंतिम संस्कार पार पाडले होते. माझ्या मृत्यूनंतर जे काही 10वा 13वा वर्ष सुद्धा असतं त्याच्यावरती कुठलाही रुपया खर्च करायचा नाही. जो का पैसा आहे तो फक्त सार्वजनिक गणेशोत्सवावरती खर्च करायचा. त्यासाठी त्यांनी एक पंच कमिटी नेमली होती ज्याच्यामध्ये लोकमान्य टिळक, नचिकेळकर, काशीनाथ ठाकूर जाधव इत्यादी होते. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांची शेवटची इच्छा की हा सार्वजनिक गणेशोत्सव त्यांच्या नावाने साजरा केला जावा. अशा प्रकारे या गणपतीचा इतिहास आहे. गणपतीचं स्वरूप जर तुम्ही बघता तर गणपती हा गणपतीच्या स्वरूपामध्ये नाही आहे. ही मूर्ती स्वतः भाऊसाहेब रंगारींनी बनवलेली आहे. 1892 साली ती मूर्ती बनवली होती. त्यामुळे 132 वर्ष पूर्ण झालेले आहेत. ती पूर्ण इको फ्रेंडली मूर्ती आहे. त्या काळामध्ये भाऊसाहेबांनी पेपर पल आणि लाकडी भुसा, कागदाचा लगदा आणि लाकडी भुसातून ती मूर्ती बनवलेली आहे. त्यामध्ये मूर्तीचं स्वरूप जर बघतात तर ती गणपतीच्या स्वरूपात नसून, कारण गणपती आपण बघतो तेव्हा हस्तिदंत हा लेखणी म्हणून वापर करताना तोंड ही मोदकाकडे वळलेली असते, हातामध्ये मोदक असतो. पण ह्या गणपतीचं स्वरूप जर तुम्ही बघताल तर हाताने द्राक्षाचे केस झालेले, हस्तिदंताचा वापर शस्त्र म्हणून केलेला आहे, सोंड्याचा वापर मनगटपेट घालताना केलेला आहे. हे स्वरूप देण्याचं कारण हे की भाऊसाहेबांना हे लोकांपर्यंत पोचवायचं होतं की आपल्याला स्वातंत्र्यासाठी सशस्त्र क्रांतीची गरज आहे आणि शस्त्र उचलल्यावरच आपण स्वातंत्र्य प्राप्त करू शकतो. ह्या सार्वजनिक गणेशोत्सवाची मूर्त मिळते. Bringing happiness
happiness in every celebration. B.S. Channabasappa and Sons, The Textile Mall, Tilakwadi, Belagavi. घरातले इंटेरियर बदलपाचे आसा? बेळगावच्या प्रसिद्ध बालाजी हार्डवेरान मुजरत भेटियात. गोंयकारां खातीर स्पेशल डिस्काउंट. संपर्क करात 9448036853 आणि 8197941732. Mangal Murthy value for money offer started at CMM Arena from 25th August to 29th September. To make this Ganesha festival more interesting for its shoppers, up to 40% off on furniture and appliances with a free gift on appliances. Full home pack starting from 39,999. Combi offer, package deals and exchanges available with finance. Visit showroom and experience it yourself. CMM Arena, Mercedes. 132 वर्षाची दैदिप्यमान गौरवशाली सोनेरी परंपरा. अनुभवी व कुशल कारागिरापासून घडवलेले दागिने घालून खरोखरच सजली सुवर्ण नारी. लखलखत्या आभूषणाचा सोनेरी संगम. पोद्दार ब्रदर्स, खडे बाजार, बेळगाव. साडी असो व ड्रेस मटेरियल सर्व पॅटर्नच्या व्हरायटी आता एकाच छताखाली. सुरत, बनारसी, साऊथ, इलकल, बेंगलोर, जयपूर. साडी, ड्रेस मटेरियल आणि टेक्सटाईल 4 दालनांचं प्रशस्त शोरूम. अतूट विश्वास आणि ग्राहकांच्या पसंतीची 1985 पासूनची दैदिप्यमान परंपरा. कापड दुकानदार, घरगुती व्यावसायिकांना होलसेल दरात खरेदीची संधी. सुनील टेक्सटाईल, श्री समादेवी मंदिराजवळ, नार्वेकर गल्ली, बेळगाव. कॉन्टॅक्ट 9341114777 आणि 9980241155. We Decor, innovating lifestyle. A specialist in exclusive range of wallpapers, curtains and furnishings, slipcraft mattresses and many more. We Decor, Ram Lincoln Road, Sheri Galli Corner, Belgavi. Wishing everyone happy Ganesh Chaturthi. साली आमच्या मंडळाची स्थापना झाली. मंडळाचं तेव्हा नाव होतं दत्मा भाऊजी आणि तेव्हा गणपती बसायचा हा तुळशीबागेच्या जवळ, म्हणजे आता जे बेलपूरवाले बसतात त्या ठिकाणी मंडळाची स्थापना तिथे झाली. सुरुवातीला
काही वर्ष नगारा आणि विद्युत रोषणाई यांच्या जुगलबंदीसाठी आमचं मंडळ प्रसिद्ध होतं. त्यानंतर तिथली जागा लहान पडायला लागली आणि ह्या जागेमध्ये 20 वर्षापूर्वी यायला लागलो. त्याचं प्रमाण मोठं व्हायला लागलं. काळानुसार बदल म्हणून नगारा आणि विद्युत रोषणाईच्या ऐवजी आम्ही देखाव्यांवर भर दिला. मंडळाचे पुण्यातील त्यावेळेचे प्रसिद्ध आर्ट डायरेक्टर होते जीवन रणधीर. जीवन रणधीर यांनी पुणे शहरात नव्हे तर महाराष्ट्रात या गणपतीचं देखाव्याचं प्रसिद्ध केलं. त्यानंतर 15 वर्षापूर्वी जगप्रसिद्ध आर्ट डायरेक्टर नितीन चंद्रकांत देसाई यांनी सांगितलं की या वर्षीपासून मी तुमचं डेकोरेशन करणार, कारण का हा गणपती मला पावलेला आहे आणि बऱ्याच जणांचे अनुभव आहेत. तर आपण याला नवसाचा गणपती असं नाव देऊ. फक्त आम्ही कुठेही आमच्या भाषणामध्ये कुठेही उल्लेख करत नाही की हा नवसाला पावणारा गणपती आहे. आम्ही फक्त नाव दिलेलं आहे नवसाचा गणपती. परंतु श्रद्धेने अजूनही लोक दरवर्षी ज्यांचे नवस पूर्ण होतात ते नवस फेडण्यासाठी आवर्जून या ठिकाणी भेट देतात. आणि आता देसाई आणि आमचं हे समीकरण घट्ट झालं होतं. यावर्षी ज्यावेळेस त्यांचं निधन झालं त्याच्या 3 दिवस आधी त्यांनी या देखाव्याचे कच्चे आराखड तयार केलं होतं. ते आमच्याकडे व्हॉट्सअपवर पाठवलं होतं. 3 दिवसांनी निधन त्यांचं झाल्यानंतर NDRचे जेवढे त्यांचे कलाकार होते त्यांनी सांगितलं की आम्ही नितीनजी देसाई यांचं स्वप्न पूर्ण करणार. आणि त्या सर्व आर्ट डायरेक्टर त्यांचे जे कलाकार होते त्यांनी 1.5 महिन्यामध्ये संपूर्ण मेहनत घेऊन हा 4 थेंबचा देखावा या ठिकाणी पूर्ण केलेला आहे. अखिल मंडई मंडळाची स्थापना 1894 साली झालेली आहे. हा गणपती नवसाचा म्हणूनच ओळखला जातो आणि जुन्या काळातला झोपाळ्यावरचा गणपती म्हणून हा गणपती प्रसिद्ध आहे. या गणपतीची स्थापना 1894 साली लोकमान्य टिळकांच्या हस्ते झालेली आहे. नैसर्गिकरित्या गणपतीची मूर्ती बनवतात तर त्या पद्धतीने ही मूर्ती कागदाच्या लगद्यापासून, चिंध्यापासून आणि 7 नद्यांच्या पाण्यापासून ही बनवलेली आहे. आणि ही मूर्ती तुळजापूरच्या कळसावरची आहे. ही मूर्ती नाथुराम डोंगरे पैलवान काची यांनी प्रस्थापित केलेली आहे. आत्ताचा जो देखावा हा आमचा स्वामी समर्थ दरबारांचा आहे. ह्याची संकल्पना अण्णा थोरात अध्यक्ष यांनी केलेली आहे. सजावट विशाल ताजनेकर यांनी केलेला आहे. त्यांचे 50 कलाकारांनी मिळून हा सगळा देखावा उभा केलेला आहे.
नवसाचा गणपती नाथुराम डोंगरे पैलवानकाची यांना मुलबाळ होत नव्हतं, म्हणून त्यांनी तुळजापूरच्या देवीला नवस केला, मला जर काही अपत्य झालं तर मी तुझ्या कळसावरच्या मूर्ती बनवून त्याची पूजा करेन. पण प्रत्यक्षात ती मूर्ती मोठी झाली, म्हणून त्या काळी छत्रपती शिवाजी मार्केट म्हणजे मंडई, पत्र्याच्या शेडमध्ये आत्ताची मंडई आहे रे मार्केट, तिथं भरत होती. तिथं त्यांनी तो गणपती व्यापाऱ्यांना आणून दिला आणि त्यांनी त्यांना पूजा करण्याचं सांगितलं. प्रचंड विश्वास आहे आणि त्यांच्या विश्वासावरती म्हणजे त्यांनी प्रत्येक व्यापारी हा सकाळी त्याचा व्यवसाय चालू करताना गणपतीचं दर्शन घेतल्याशिवाय स्वतःचा व्यापार चालू करत नाही. आणि गणपतीचा उत्साह म्हणजे गणपतीमध्ये सर्व व्यापारी हे कुठल्याही प्रकारे, आमच्या इथे 12 बोलू म्हणजे प्रत्येक जातीचा व्यापारी कुठलाही असू दे, तो या गणपती उत्सवामध्ये स्वतःहून सहभागी होतो. 2 गणपतींचा इतिहास सांगायचा म्हटला तर हा जो आत्ता मांडवातला आत्ताची मांडवातली मूर्ती आहे, त्या मूर्तीचा इतिहास असा आहे की त्या मूर्तीनंतर त्यावेळेला अजून एक मूर्ती बनवायचं ठरवलं होतं आणि ती मूर्ती ठरवली पण, म्हणजे ती मूर्ती केली गेली पूर्ण शाडूची भक्कम अशी. आणि आत्ता जसा पाऊस येतो आहे त्याच्यापेक्षाही मोठा पाऊस त्या काळी आला की शाडू मातूची मूर्ती विरघळली, म्हणजे त्याला हळूहळू विरघळ त्याचा रंग जायला लागला, पण या मूर्तीला कुठल्याही प्रकारचं इजा झाली नाही, काहीच झालं नाही त्या मूर्तीला. मग त्याच्यानंतर ती मूर्ती नवीन मूर्ती विसर्जन केली. कालांतराने 1994 डॉक्टर नरवणे यांनी सर्व व्यापाऱ्यांनी हमालांनी 4 आणे गोळा करून 25 पैसे 450 रुपयामध्ये ही मंदिरातली मूर्ती प्रस्थापित केली. त्याच्यानंतर एकाड एक गणपती बसवायचा, एकदा मंदिरातली मूर्ती जी आत्ता आहे ती बसवायची आणि एकदा जुनी मूर्ती बसवायची. नवीन मूर्ती बसवल्यानंतर विघ्न आली, इलेक्ट्रिक शॉर्ट सर्किटमुळे एक माणूस एक्सपायर झाला, नंतर एकदा आग लागली, त्याच्यानंतर ती मूर्ती परत बसवली नाही. त्या काळीला फडके नावाचे जे गुरुजी होते, तर जसं आपल्या माणसांची आपण पत्रिका तयार करतो तशी 14 सप्टेंबर 1894 ही तारीख गृहीत धरून गणपतीची पत्रिका केलेली आहे. आणि त्या पत्रिकेमध्ये असं निदर्शनास आलं की ही जी मूर्ती आहे हीच लाभदायक आहे. आणि आत्तापर्यंतचा अनुभव पाहता प्रत्येकाला ही मूर्ती नवसालाच पावलेली आहे. आमच्याकडे सर्व जाती धर्माचे लोक, इव्हन मुस्लिम लोकसुद्धा तोरण वाहण्यासाठी येतात, गुरुजींना विचारतात आम्ही कशा पद्धतीने तोरण आणतो करायचं आम्हाला माहिती नाही, पण आमच्या देवानी नवस पूर्ण केलेला आहे. उजव्या सोंडेचा सिद्धिविनायक आहे. बऱ्याच लोकांना प्रश्न पडतो की गणपतीच्या बरोबर जी आहे देवी ती कोण आहे, तर आम्हाला सांगावं लागतं की गणपतीच्या शेजारी जी त्याची पायचेपती ही त्याची पत्नी आहे. सिद्धी म्हणजे शारदा, सिद्धिविनायक म्हणजे शारदा गणपती. श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती, श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती, हुतात्मा बाबू गेणू आणि मंडईचा गणपती हे 4ही गणपती कशा प्रकारे मानाचे जरी नसले तरी कशा प्रकारे प्रसिद्ध आहेत, याची वैशिष्ट्य काय, किंवा नवसाचा गणपती म्हणून यांना ओळखलं जातं, हे आपण या कार्यक्रमाच्या माध्यमातून पाहिलं. आजचा हा एपिसोड तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. बघत रहा गोवन वार्ता लाईव्ह प्रुडंट. Savat was sponsored by B.S. Channabasappa and Sons, The Textile Mall. co-sponsored by पोद्दार ब्रदर्स, खडे बाजार, बेळगाव. supported by सुनील टेक्सटाईल, श्री समादेवी मंदिराजवळ, नार्वेकर गल्ली, बेळगाव. V Decor, innovating lifestyle. श्री बालाजी हार्डवेअर गॅलरी CMM Arena, Mercedes. and चौगुले इंडस्ट्री लिमिटेड. Bringing happiness in every celebration. B.S. Channabasappa and Sons, The Textile Mall, Tilakwadi, Belagavi. 132 वर्षाची दैदिप्यमान गौरवशाली सोनेरी परंपरा, अनुभवी व कुशल कारागिरापासून घडवलेले दागिने घालून खरोखरच सजली सुवर्ण नारी. लखलखत्या आभूषणाचा सोनेरी संगम,
पोद्दार ब्रदर्स, खडे बाजार, बेळगाव.